मित्रांनो, माझं नाव आहे शुभम आणि आपल्या सगळ्यांचे मी स्वागत करतो आपल्या सर्वांच्या युट्यूब चॅनलवर इंजिनिअरिंग सायन्स. ठीक आहे. तर आज भाऊ ॲस्ट्रॉनॉमर्स डे आहे. ॲस्ट्रॉनॉमर्स डे म्हणून हे आपलं वॉलपेपर दिसत आहे तुम्हाला इथं. ठीक आहे. तर असो ते सगळं तुम्हाला माहीत अशीनच. आज 7/5/2022 म्हणजे 7 मे आहे. आज जगातला ॲस्ट्रॉनॉमर्स डे म्हणतात. ते काऊन म्हणतात, कशासाठी म्हणतात हे मला कमेंट सांगा. ठीक आहे. आपली मशीन लर्निंगची सिरीज सुरू होती. ठीक आहे. त्यामध्ये आपण पॉलिनॉमियल फीचर हे सगळं पाहून झालं होतं. लिनियर रिग्रेशन मॉडेल पण पाहून झालं होतं आणि तुम्हाला माहिती दिली होती मी कशाबद्दल, रिज आणि लासो याचे कन्सेप्ट आज काही. रिज लासो काय आहे, मॅनहॅटन डिस्टन्स काय आहे, युक्लिडियन डिस्टन्स कशाला म्हणतात, ते कसं वापरतात एखाद्या अल्गोरिदममध्ये, जेणेकरून आपण एखादा प्रॉब्लेम लवकर सॉल्व्ह करू शकतो परफेक्टली. ठीक आहे. आता काय करणार आहोत आपण, त्याचे एक एक्झाम्पल पाहूया पायथॉनमध्ये. ठीक आहे. मी ऑलरेडी ज्युपिटर नोटबुक माझी ओपन केलेली आहे. मी तुमच्यासमोर डिस्प्ले करतोय मी. ठीक आहे. आता मी त्याच्यावर ट्राय अँड एरर बेसिसवर रन करून पाहिलं थोडं बहुत. ठीक आहे. तर इथं काय पाहणार आपण पाहून घ्या. तर त्याच्या आधी सगळ्यात पहिले चला मग सुरू करूया. ठीक आहे. माझी आपली ज्युपिटर नोटबुक इथं ओपन आहे रे. ठीक आहे. इथं काय म्हटलेलं आहे, मी रेग्युलरायझेशन विथ लासो. विथ नाही लिहिलं इथं, पण आपल्याला लासो या अल्गोरिदमचा वापर करून, या टेक्निकचा वापर करून, आता लासो काय आहे तुम्हाला माहितच आहे, सांगितलेलं आहे मागच्या व्हिडिओ. माहित नसेल तर हे एकदम माझा मागचा व्हिडिओ, त्याच्यामध्ये मी L1 रेग्युलरायझेशन, L2 रेग्युलरायझेशन काय आहे या सर्वांबद्दल माहिती सांगितली आहे रे. माहित नसेल तर पुन्हा एकदा पाहून घ्या. ठीक आहे. तर पहिल्या सेलमध्ये मी काय केलेलं आहे, बेसिकली मोस्ट ऑफ द लायब्ररी मी इम्पोर्ट केलेले आहे फ्रॉम SQL लर्न पासून. मॅटप्लॉटली इम्पोर्ट केलं, सिमॉन इम्पोर्ट केलं, हे व्हिज्युअलायझेशनसाठी केलं, हे माहिती नाही. नंतर SQL लर्न केलं, प्री प्रोसेसिंग इम्पोर्ट पॉलिनॉमियल फीचर. आता पॉलिनॉमियल फीचर काय इम्पोर्ट केलं याच्याबद्दल मी माहिती सांगितली आहे माझ्या मशीन लर्निंगच्या पॉलिनॉमियल याच्यात, कशात, प्लेलिस्टमध्ये. मला माहीत करून घ्यायचं असेल तर माझ्या मशीन लर्निंगच्या प्लेलिस्टमध्ये युट्यूबवर जायचं, जस्ट व्हिडिओमध्ये, आणि तिथं टाकायचं सरळ माझ्या चॅनलमध्ये जायचं, सरळ माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जायचं सरळ, मला दिसणार प्लेलिस्टमध्ये जायचं सरळ. प्लेलिस्टमध्ये गेले की इथं मशीन लर्निंगची प्लेलिस्ट तुम्हाला इथं दिसणार. समजून घ्या. मशीन लर्निंगच्या प्लेलिस्टमध्ये सगळं समज, इंट्रोडक्शन पासून सर्वात असो ते त्या प्रमोशन झालं असतात. तर आपलं मेन उद्देश काय इथं, किंवा मोस्ट ऑफ द पॉलिनॉमियल फीचर इम्पोर्ट केलं, नंतर मेक रिग्रेशन इम्पोर्ट केलं, त्याच्यामधून डाटा सेट पासून. ठीक आहे. केलं लिनियर मॉडेल, लिनियर रिग्रेशन आणि लासो टाईपचे रिग्रेशन आपण इम्पोर्ट केली इथं लिनियर मॉडेलमधून. ठीक आहे. पण सुपरवाइज लर्निंग मधलं रिग्रेशन हे टॉपिक सध्या आपलं चालू आहे. सध्या क्लासिफिकेशन चालू नाही आपलं, सुपरवाइज मशीन लर्निंग चालू आहे. ठीक आहे. हे समजून घ्या पहिले. आता भटकेले असताना इतक्या दिवस व्हिडिओ नव्हता आला जी सर, ते लक्षात ठेवा. मशीन लर्निंग मध्ये किती टाईप आहेत? 3. सुपरवाइज, अनसुपरवाइज आणि रेन्फोर्समेंट. बेसिकली हे मेन 3 आहेत. ठीक आहे. त्यातलं आपलं अनसुपरवाइज का सुपरवाइज चालू होतं, आपलं सुपरवाइज चालू होतं. सुपरवाइज मध्ये आपलं कोणतं चालू आहे सध्या नवीनच टॉपिक आहे, रिग्रेशन मध्ये चालू, आपण क्लासिफिकेशन आपलं चालू नाही. म्हणून रिग्रेशन मध्ये आपण दोन्ही मॉडेल लिनियर मॉडेल म्हणून इम्पोर्ट केले. वन आहे लिनियर रिग्रेशन आणि काय लासो रिग्रेशन. पॉलिनॉमियल फीचर काय आहे ते तुम्हाला सांगतो, सांगितलं त्याच्यावर बघून घ्या. आणि SQL आणि पाईपलाईन म्हणून आपण पाईपलाईन इम्पोर्ट केली. पाईपलाईन काय आहे, पाईपलाईन बेसिकली काही नाही, एक प्रकारचं स्टेप आपल्याला डिसाईड करून देते की बाबा एक स्टेप झाल्यावर कोणती दुसरी स्टेप आपल्याला प्रोव्हाइड करायची आहे, ते आपण एकाच लाईनमध्ये लिहू शकतो. ते सोपं पाईपलाईनचा अर्थ आहे. आपण पाईपलाईन कसं कनेक्शन करत जातो, एकामागे कनेक्शन करत जातो पाईपलाईनची, तर ते सेम आहे. ठीक आहे. तर आपलं सिंपल नंपाय मी आपलं इम्पोर्ट केलेलं आहे रे. तर मी काय करतो, एक माझा डाटा सेट क्रिएट करतो सेकंड सेटमध्ये. ठीक आहे. तिथे डाटा सेट क्रिएट करतो. या डाटा सेटमध्ये काय क्रिएट झालं पाहिजे, एक्स आणि वाय हे दोन व्हेरिएबल मी क्रिएट केले. एक्स काय केले, मेक रिग्रेशन. हे मेक रिग्रेशन काय करते, डाटा सेट तयार करते SQL लर्न फॉर्म. ठीक आहे. म्हणजे इनबिल्ड आहे याच्यामध्ये काय, मी नंबर ऑफ सॅम्पल 100 दिले, म्हणजे 100 पॉईंट मध्ये पाहिजे. 10 फीचर पाहिजे, एक फीचर्स पाहिजे एकाच फीचरमध्ये, बरं अलग अलग फीचरमध्ये नॉईस पाहिजे 15, म्हणजे व्हेरिएशन असलं पाहिजे थोडं बहुत 1500. रॅन्डम स्टेट 0 असेल. ठीक आहे. आणि वायला मी काय केलं, जे पण वायची व्हॅल्यू भेटणार त्याला मी सरळ सरळ 2 त्याचा स्क्वेअर घेतलेला आहे सरळ सरळ. आता जर तुम्हाला एक्स आणि वायची व्हॅल्यू पाहायची आहे, सरळ सरळ मी टाकू शकतो. करायचं एक्स, करायचं वाय.
पाहून घ्या, फार मोठ्यावाली आहेत, ते तुम्हाला नाही आवडत. मी जेव्हा हे झालं एक्सच्या व्हॅल्यू, हे झालं वायच्या व्हॅल्यू असो. त्यामुळे मी प्रिंट करून दाखवले नाही तुम्हाला, कारण हे एक प्रकारचं अरे आपल्याला देतात किंवा लिस्ट देतात. ठीक आहे, मी सिम्पली कमेंट आउट करून टाकतो. ठीक आहे, तुम्हाला एक्सेल मध्ये भेटला. आता मी काय करतो, एक पाईपलाईन तयार करतो. काय वाचा वाचा वाचा, इथं काय लिहिलेलं आहे, पाईपलाईन लेटेस्ट सेट स्टेप फॉर अवर मॉडेलिंग. आपल्या मॉडेलिंगसाठी आपण एक पाईपलाईन सेट करू. ठीक आहे, आपण इथं दोन मॉडेल तयार करणार आहोत. ठीक आहे, वी आर कम्पेअरिंग अ स्टँडर्ड पॉलिनॉमियल मॉडेल अगेन्स्ट वन विथ लासो. म्हणजे आपण एक नॉर्मल मॉडेल बनवू, सिम्पल लाईक पॉलिनॉमियल मॉडेल सारखं. ठीक आहे, त्याला आपण कशासोबत कम्पेअर करू, त्याला आपण कम्पेअर करू लासो मॉडेल. असो, तर इथे मी सिंपल एक मॉडेल तयार केलेला आहे पॉलिनॉमियल फीचरचा यूज करून. पॉलिनॉमियल फीचर पाहून घेतात इथे मी सिंपल पाईपलाईनचा यूज केलेला आहे. पाईपलाईन मध्ये काय केलेलं आहे, मी सिंपल लिस्ट ऑफ टपल प्रोव्हाइड केलेलं आहे या फंक्शनमध्ये. या फंक्शनमध्ये हे जे प्रोव्हाइड केलेलं आहे मी, हे लिस्ट ऑफ टपल, आणि प्रत्येक टपल काय असाइन करते, प्रत्येक टपल एक प्रकारचं फंक्शन किंवा रिग्रेशन टाईप अल्गोरिदम हे आपल्याला डिफाईन करते. इथं मी पॉलिनॉमियल फीचर हे रिग्रेशन अल्गोरिदम डिफाईन केलेलं आहे. पॉलिनॉम म्हटलेलं आहे. ठीक आहे, त्याची डिग्री मी ॲट्रिब्यूट्स वगैरे त्याचे जे आहे त्याने 10 म्हटलेलं आहे. आणि प्रत्येक तुम्ही असाइन करू शकता. बरेच असतात तिथं, असं एकच नसते. लिडरशिप एंटर मारलं तिथं बरेचसे फीचर इथं येऊन जाते. त्यापैकी तुम्हाला जे जे फीचर इम्पॉर्टंट वाटतात ते फीचर तुम्ही इथं इम्पोर्ट करू शकता किंवा असाइन करू शकता ॲट्रिब्यूट्स मध्ये. तर हे जर मी इथं नॉर्मल मॉडेल एक असाइन केलं, त्यामध्ये पॉलिनॉमियल फीचर आणि एक लिनियर रिग्रेशन हे दोन मॉडेल टाकले त्यात. आणि बॅकस्लॅश काही नाही आहे, सर्व सर्व खालच्या लाईन मध्ये लिहायसाठी मी इथं बॅकस्लॅश वापरलेला आहे. बाकी काही नाही. ठीक आहे, तर पहिलं मॉडेल मी असं तयार केलं, त्यामध्ये पॉलिनॉमियल फीचर घेतले आणि सिंपल लिनियर रिग्रेशन हे फिट घेतलं. म्हणजे ह्या सिंपल लिनियर रिग्रेशन मॉडेलचा यूज करून आपण तिथं मॉडेलला फिट करू. ठीक आहे, हे झालं पहिलं. आणि नेक्स्ट काय घेतलं, मी रिग्रेशन मॉडेल तयार केलं. म्हणजे दोन मॉडेल तयार केलं. तेच देतो म्हणजे तुम्हाला समजलं. दोन मॉडेल तयार केले, हे पहिलं आणि हे दुसरं कोणतं आहे, रेज मॉडेल. रेज मॉडेल म्हणजे रेग्युलरायझेशन मॉडेल. आता हे रेग्युलरायझेशन मॉडेल मी कसं यूज करून केलं, आता दोन टाईपचे रेग्युलरायझेशन आहे. आपण मी कोणतं यूज केलं इथं, लासो. त्याच्यामध्ये अल्फाची व्हॅल्यू 5 डिफाईन केली आणि मॅक्झिमम आयट्रेशन इथे डिफाईन केले 1,00,000. 1,00,000 नाही, 10,00,000. ठीक आहे, 10,00,000 डिफाईन केले. किती करू शकता वाटलं, ॲज पर युअर कम्प्युटेशन पॉवर. ठीक आहे, तर इथं पण पॉलिनॉमियल फीचर, इथं डिग्री फ्रीडम, डिग्री ऑफ फ्रीडम घेतली. 10 फ्रीडम नाही म्हणते, डिग्री म्हणते. तर सेम पाईपलाईन मी तयार करून इथं एक मॉडेल तयार केले, दोन मॉडेल तयार केले. ठीक आहे, आता मी काय करतो, जो पण आपला एक्स आणि वायचा डाटा तयार झाला होता त्याला दोन्ही मॉडेलला फिट करून देतो, म्हणजे ट्रेन करून टाकतो. आपल्या दोन्ही मॉडेलला तो डाटा प्रोव्हाइड करतो. कोणता डाटा प्रोव्हाइड करतो, हा जो इथं डाटा मी क्रिएट केला होता एक सिंपल, मला इथं दाखवला होता याच्या आधी, हा सिंपल डाटा मी काय करतो, दोन्ही मॉडेलला प्रोव्हाइड करतो. हा दोन्ही मॉडेलला फिट केलं मी, दोन्ही डाटा मॉडेल डॉट फिट एक्स आणि वायची व्हॅल्यू. सेम मी रिग्रेशन मॉडेलला पण तसंच केलं. मॉडेल डॉट फिट रेंज मॉडेल इज इक्वल टू रेंज मॉडेल डॉट फिट एक्स आणि वाय. दोघांना सेम डाटा दिला, काहीच फरक नाही दिला. म्हणजे दोघांमध्ये काही भेदभाव केला नाही रे होईल. दोघांना इथं समान वागणूक भेटलेली आहे, समानतेचा हक्क इथं काबीज झालेला आहे. ठीक आहे, आता पहा, समानतेचा हक्क दिला आपण आपल्या संविधानात पण आहे, पाहून घ्या. मी जर अभ्यास केला असेल थोडंफार गव्हर्नमेंट एक्झाम तर तुम्हाला माहिती असेल. ठीक आहे, असो. आता काय म्हणणं आहे आपलं, एक्स अंडरस्कोर प्लॉट इज इक्वल टू एन पी डॉट लाईन स्पेस. हे काय करते, एक प्रकारचे इक्वल डिस्टन्स न पॉईंट तयार करते लाईन स्पेस. ठीक आहे, इक्वल डिस्टन्स पॉईंट करता येते. हे करते मिनिमम व्हॅल्यू घेते, म्हणजे याचं फर्स्ट आयटल कुठून इथून तर इथपर्यंत किती पॉईंट, 100. म्हणजे 500 पासून तर 1000 पर्यंत किती पॉईंट तयार करायचे, 100 पॉईंट तयार करायचे. ठीक आहे, इक्वल डिस्टन्सनं, इक्वल लाईन स्पेसनं 100 पॉईंट तयार करून आपल्याला देणार. ठीक आहे, त्याने म्हणायचं आहे एक्सप्लॉट. एक्सप्लॉट डबल आपण कशाने यूज केला, एक्सप्लॉट. आता इथं काय म्हटलं, सर्वच पॉईंट घ्यायचे आणि त्याची न्यू ऍक्सिस म्हणून एन पी डॉट ऍक्सिस म्हणून एक आपण डाटा फ्रेम सारखं तयार केलं. ठीक आहे, आता मी काय म्हणतो, डाटा फ्रेम म्हणजे सर्व सर्व वन डायमेन्शनल अरे तयार केलं किंवा टू डायमेन्शनल एन पी डॉट अरे इथे केलं. म्हणजे या हे आहे हे जे आहे ना, हे आपल्याला 1D अरे आहे. हे जे तुम्हाला प्रिंट करून दाखवलं मी तुम्हाला दाखवतो, एक क्लिअर कट समजणार. मी काय करतो, आता पहा, तुम्हाला प्रिंट करतो. काय प्रिंट करतो, प्रिंट करतो मी एक्स, अरे यार, एक्स प्लॉट.
प्रिंट झाले, पुरा व्हॅल्यू प्रिंट झाल्या. हे व्हॅल्यू कसे आहेत, हे व्हॅल्यू आहात. याचं जर तुम्ही डायमेन्शन म्हटलं, हे पहा इथं काय झालं तर सांगू का. तर आपल्याला जर शेप पाहायचा असेल आपला याचा, शेप पाहायचा आहे आपला काय, एनपीचा वापर आपण करून शेप पोहोचवतो. एनपी गरज आहे ना शेवटी, एनपी डॉट असायची की शेप, कशाचा शेप, एक्सप्लोर. हा, एक्सप्लोरचा शेप याने डी अरे बनवलं, कारण हे किती आहेत, नंबर ऑफ रो 100 आणि नंबर ऑफ कॉलम 1. आणि हे जे इथं प्लॉट केलं होतं आपण, हे फक्त एक सिंगल लिस्ट बनली होती इथं, बाकी काहीच नव्हतं. एक लिस्ट बनली होती. नंतर त्या लिस्टला आपण एक डाटा फ्रेममध्ये तयार कन्वर्ट केलं, या युझिंग एन पी डॉट एन पी ॲक्सिस. न्यू ॲक्सिस याने प्रोव्हाइड केला. तुमचा ॲक्सिस जर ॲड झाला, हा वन ॲक्सिस ॲड झाला, तर याने काय केलं, सिंपल अरे बनवले. अरे म्हणा किंवा एक प्रकारचा डाटा फ्रेम म्हणा बनवलेला आहे. ठीक आहे. आता मी काय करणार, वाय इज इक्वल टू काय करणार, वाय प्लॉट. आता वायचे पण प्लेन प्लॉट करावं लागते आपल्याला, बरोबर आहे. तर वायसाठी मी काय केलं, तर मॉडेल डॉट प्रेडिक्ट यूज केलं. आता वायचे डॉट प्रेडिक्ट करा म्हणजे आपण त्याच्यात मॉडेलचा यूज करून, तुमच्या मॉडेलचा यूज करून, या वरच्या मॉडेलचा, आता जे वर त्याचा यूज करून जे पॉईंट प्लॉट होतील ते पॉईंटले वाय अंडरस्कोर प्लॉट मध्ये स्टोअर करा. सेम प्रकारे वाय रेंज, आता रेग्युलर एक्सप्रेशन मॉडेलचा यूज करून, म्हणजे लासो मॉडेलचा यूज करून जे वाय डॉट प्लॉट आपण स्टोअर करू, त्याला रेग्युलर एक्सप्रेशन मॉडेल डॉट प्रेडिक्ट म्हणू. आणि त्याला एक्स प्लॉट या सगळ्या व्हॅल्यू देऊ. हे जे नवीन बनवलंय आपण आता, हे हे कशासाठी बनवले आपण माहिती आहे ना, हे एक्झाम्पल न्यू, हे नवीन पॉईंट आपण तयार केली खरं तर, कारण आपल्याला प्रेडिक्ट करायचे पण नवीन डाटा पॉईंट सोबत आपलं मॉडेल कसं प्रेडिक्ट करेल. ठीक आहे. त्यासाठी आपण त्याला नवीन पॉईंट दिले की हे बा, हे आमचे नवीन पॉईंट आहेत. आता तो शिकलेला इथं इथं तो मॉडेल फिट केलेला आहे, म्हणजे तुझे गणित समजलेले आहेत कसे सॉल्व्ह करायचे. आता ते गणित सॉल्व्ह करून दाखव, कोणत्याही हे गणित सॉल्व्ह करून दाखवा म्हणजे. आणि त्याच प्रकारे जे गणिताचा स्कोरिंग, उदाहरण देत आहे बरं मी, लक्ष असं घेऊ नका, त्यावेळेला आपण या दोन व्हॅल्यूमध्ये स्टोअर करू. एक नॉर्मल रेग्युलर एक्सप्रेशनची प्लॉट आणि एक आहे लासो रेग्युलर एक्सप्रेशनची प्लॉट. ठीक आहे. तर तुम्हाला माहीत पाहिजे पाहून घ्यायचे असतील ते पॉईंट, त्याचा शेप कसा राहील, तर इथं करायचं काय, ही शेप किती आहे, 1000. ठीक आहे. चालत आहे बरं, पण किती आहे, 100. दोन्ही याचे 100. आता मला काय करायचे, हे सगळे प्लॉट करायचे आहे. प्लॉट मी कसे करणार, तर सिंपल मी एस सीबोर्ड लँग्वेज यूज केलेली आहे. सेट स्टाईल के जे डार्क ग्रीन वाचलेला आहे, ते पण काही पण घेऊ शकता तुम्ही, त्या मनावर डिपेंड आहे. जर शिफ्ट टॅब मारलं तर सगळं तुम्हाला ग्राफिक्स खाली दिसून जाणार. ठीक आहे. असो, हे मेन काय आहे की तुम्हाला कोड समजला पाहिजे. ठीक आहे. आता मी काय म्हणतो, इथं पीएलटी डॉट प्लॉट, एक्स प्लॉट, वाय प्लॉट, कलर मतलब ब्लॅक, हे कशासाठी, नॉर्मल. त्यानंतर वाय प्लॉट आपण घेतलेलं आहे नॉर्मल प्रेडिक्शन, म्हणजे नॉर्मल मॉडेल आपण तयार केलं आपल्या डाटावर, ते याच्यासोबत ह्या व्हॅल्यू आपण प्रेडिक्ट केल्या ह्या प्लॉट करा. ठीक आहे. नंतर काय म्हटलेलं, पीएलटी डॉट प्लॉट, एक्स एक्स व्हॅल्यू आपण त्याला एक्स प्लॉट जे आहेत तेच राहते, सेम राहते. पण यावेळेस वायच्या व्हॅल्यू काय दिले आपण, वायच्या व्हॅल्यू दिले आपण रेज प्लॉट. आणि कलर काय म्हटला, रेड. म्हणजे जे पण आपण नॉर्मल वाढवून राहील पॉलिनॉमियल, ते कलर कशात राहील, रेग्युलर लिनियर वालं ते राहील ब्लॅक कलर मध्ये. आणि जे पण आपलं लासोचं मॉडेल आहे ते राहील आपल्या रेड कलर मध्ये. लासोची लाईनचं मॉडेल राहील ते राहील, मॉडेलची जी लाईन राहील ती रेड कलर मध्ये राहील. ठीक आहे. नंतर आपले पॉईंट प्लॉट करायचे आहेत आपल्याला. आता हे एक्स अँड वाय कोणते पॉईंट आहेत आपले, हे पहिले वाले म्हणजे हे ट्रेनिंग डेटावाले पॉईंट. ठीक आहे. पहिले 0 मार्करनं आपण नंतर एक्स टिक वाय टिक्स मला काय द्यायचे आहेत काय द्या, मी तसं द्यायचं काय दिलेलं नाही आहे. ठीक आहे. नंतर पीएल टाईप लेआउट अँड शो. ठीक आहे. याला मी करतो रन, कसं रन केलं, दोन प्रकारचे मॉडेल आपल्याला इथं नसेल. ठीक आहे. तर हे जे रेड कलरचं आहे हे तुम्हाला माहिती आहे काय म्हटलं आपण याला, रेग्युलर एक्सप्रेशन मॉडेल. हे मॉडेल फार चांगलं फिट आहे ॲज कम्पेअर टू काळ्या मॉडेल. कारण इथं काळं मॉडेल जे आहे पॉलिनॉमियल तिथं वर खाल्लेलं आहे, कुठं मला जात आहे. बाकी समोर जसं जसं डाटा पॉईंट सेम जवळजवळ येत गेले, रेग्युलर एक्सप्रेशनचं मॉडेल, लासो एक्सप्रेशनचं मॉडेल आणि पॉलिनॉमियल फीचर लिनियर रिग्रेशन मॉडेल हे जवळपास सेम प्रेडिक्ट करत आहे. ठीक आहे. पण स्टार्टिंगलाच तुम्ही बघू शकता डिफरन्स याच्यामध्ये त्याला दिसत आहे अक्षरशः. हो.
तर आणखीन आपले जर चांगले डाटा पॉईंट असते, हे डाटा पॉईंट मी क्रिएट केलेले आहे, पण आपले जर आणखीन चांगले डाटा पॉईंट असते, ऍक्च्युअल डाटा पॉईंट ऍक्च्युअल कंडिशनवर आपण प्रेडिक्ट केले असते, तर आपलं लासो रिग्रेशन मॉडेल हे फार चांगल्या प्रकारे आपल्याला परफॉर्म करताना दिसलं. ठीक आहे. होप तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असणार. रेग्युलर एक्सप्रेशन लासो रेग्युलरायझेशन हे तुम्हाला समजलं असणार. समजलं असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये विथ ओके.